हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, या भागात आपण हे सुंदर जॅकेट बनवायला शिकणार आहे. हे जॅकेट साधारण 1.5 वर्षाच्या 1 ते 1.5 किंवा जास्तीत जास्त 2 वर्षाच्या मुलापर्यंत होईल. याची उंची जी आहे ती 13 इंच आहे. पाहू शकता आपण इथे 13 इंच उंची आहे आणि रुंदी जी आहे ती 12 इंच आहे. तर रुंदी 12 इंच आणि उंची 13 इंच. आता हे जॅकेट जे आपण केलं आहे ते खालपासून वरपर्यंत केलेलं आहे. त्याच्यात आपण खाली 2x2 रिप स्टिच केली आहे, मध्ये स्टॉकॅनेटी स्टिच आहे, इथे मी डिझाईन घातलेलं आहे. तर आता हे जे आपण बटन काढून पाहू शकतो की याचं जे खालचा भाग आहे हा खालचा भाग आपण सलग विणलेला आहे. हा जो खालचा भाग आहे हा आपण सलग विणलाय पूर्ण 140 टाके एकदम घालून. मध्ये कुठेही याला शिवण नाहीये, मध्ये फक्त शिवण जी आहे ती शोल्डरवर आहे. तर अशा प्रकारचं हे जे जॅकेट आहे हे फार सुंदर दिसतं आणि खूप लवकर होतं. 100 ग्रॅम वूलमध्ये तुमचं होऊन जाईल हे स्वेटर किंवा हे जॅकेट. आता हे करताना आपण कसं केलंय यासाठी आपण एक त्याचं थोडंसं मॉडेल तयार केलंय. तर हे जसं हे जॅकेट सारखं बनवलेलं आहे, इथे आपण 140 टाक्यांनी सुरुवात केली आहे. दोन्हीकडे आपण 7-7 हे काचपट्टी बटनपट्टीचे ठेवले आहे. 7 मध्ये 126 टाके आपण 2x2 रिप स्टिच आणि शेवटी परत हे 7 टाके बटनपट्टीचे, काचपट्टी आणि बटनपट्टी. नंतर रिप स्टिच आपण साधारण 2 इंच केलेली आहे. पहा मित्रांनो, रिप स्टिच 2 इंच केलेली आहे आणि त्यानंतर आपण ही स्टॉकॅनेटी स्टिच जी आहे ती पुढे एकूण उंची 8 इंच होईपर्यंत केलेली आहे. एकूण उंची 8 इंच होईपर्यंत स्टॉकॅनेटी स्टिच केली आहे आणि त्यानंतर आपण या 4 सुया साध्या करून मग त्याचे 3 भाग केले आहेत. समोरचे 2 भाग वेगळे आणि मागचा भाग वेगळा. तोपर्यंत आपण हे खालचं सगळं एकत्र विणलंय 140 टाके घालून. आता हे आपण इथे जी सुई करतो ती सगळ्यात महत्वाची आहे. स्टॉकॅनेटी स्टिच झाल्यानंतर आणि या 4 ओळी झाल्यानंतर आता यात आपण बगलेचा जो भाग आहे इथे अजून एक पट्टी करणार आहे 7 टाक्यांची आणि तशीच त्याच्या मागे ती तशीच दुसऱ्या बाहीला सुद्धा पुढे आणि मागे. तर त्यासाठी आपण असे भाग करणार आहे मग की 7 टाके बटनपट्टीचे पहिले, नंतर हे मधले 20 टाके आहे, पुन्हा 7 दुसऱ्या बाहीच्या पट्टीसाठी किंवा बॉर्डरसाठी, मग मधले 6 टाके आपण बंद करणार आहे. 3 समोरचे 3 मागचे, पुन्हा 7 टाके या बॉर्डरसाठी, मागचे हे जेवढे असतील तेवढे, शेवटचे 7 परत त्यातले बॉर्डरसाठी आणि 3 बंद करणार आहे. असे 10 सोडून द्यायचे आणि मधले सगळे विण घालायची. परत इकडे 3, 7, 20 आणि 7. तर असे आपण हे टाक्यांची विभागणी केली आहे आणि त्यानंतर आपल्याला हे 3 भाग वेगवेगळे विणायचे आहे. आता विण जी घातली आहे ती अगदी साधी विण आहे माझी, ज्यात मागची सुई पूर्ण उलटीच आहे. याला पक्षाची किंवा विमानाची विण म्हणतात. याची सुद्धा लिंक वेगळी शेअर करते मी, त्याचा व्हिडिओ आपण पब्लिश केलेला आहे. तर ही सुंदर विण आपण इथे मागे आणि समोरच्या 2 भागात घातली आहे. ही विणही करायला खूप सोपी आहे. आता आपण कसं करत जाणार, या 4 सुया झाल्यावर 7 टाके, मग हे मधले विणीचे विणायचे, पुन्हा 7 टाके गार्टर स्टिच. ह्या ज्या पट्ट्या सगळ्या बटनपट्टी, काचपट्टी आणि ह्या बगलेच्या किंवा बाहीच्या बॉर्डर्स या सगळ्या आपण गार्टर स्टिचनी करणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे इथे 3-3, 6 बंद करत जायचं आहे. हे मधले परत 7 पट्टीसाठी गार्टर स्टिच, मग 46 विणीचे, पुन्हा 7 बॉर्डरसाठी 6 बंद करायचे, पुढचे 7, परत 20 आणि 7. तर असं आपलं हे स्वेटरची आउटलाईन असणार आहे. आता हे स्वेटर जसं मी सांगितलं तुम्हाला की 1 ते 1.5 वर्षाच्या मुलाला होईल, तरी तुम्ही याहून मोठं सुद्धा स्वेटर तुम्ही असं स्वतः बनवू शकता. मोठं स्वेटर बनवायचं असेल तुम्हाला तर समजा आपल्याला जशी रुंदी मी याची सांगितली 12 इंच आहे म्हणून, तर तुम्हाला जर याहून मोठं हवं असेल तर तुम्ही 140च्या ऐवजी 150 टाके घालून सुरुवात करू शकता. आपापला गेज काय आहे लोकरीचा विणण्याचा स्टॉकॅनेटी स्टिच मध्ये हे तुम्ही आधी शोधलं तर फार बरं होईल. माझा गेज साधारण 6 टाक्यांचा 1 इंच असा आहे. तर तुम्ही आपापला मोजला तर जास्त चांगला होईल. तर त्या अंदाजाने 150 टाक्यापासून जर सुरुवात केली तर 12.5 ते 13 इंच रुंदी होते आणि मग त्या स्वेटरसाठी आपण शोल्डरवर 25 टाके ठेवू. जसे इथे 21 ठेवले ना तसे.
त्याहून मोठं करायचं असेल आणि उंची आपल्या सोयीप्रमाणे करता येते, म्हणजे जशी तुम्हाला हवी असेल तेवढं हे विणत जाता येतं आपल्याला. नंतर त्याहून मोठं जर 5-6 वर्षाच्या मुलाला करायचं असेल तर 180 टाक्याचं तुम्ही करू शकता. त्यात आपण अशी विभागणी करू शकतो, 8-8 टाक्याची बॉर्डर ठेवू शकतो आपण त्याला. समोरचे 2 भाग 40-40, मागचं 84. आता या असं स्वेटर जर जॅकेट केलं तर त्याची रुंदी तुमची होणार आहे साधारण 15 ते 15.5 इंच रुंद. आणि मग त्या जॅकेटच्या शोल्डर्सवर आपण 30 टाके ठेवू. 8-8 दोन्हीकडे ह्या बॉर्डरचे आणि मध्ये 14 टाके आपण विणीचे ठेवू. तर अशा पद्धतीने तुम्ही कस्टमाइज करू शकता, म्हणजे तुम्हाला ज्या मापाचं हवं आहे त्या मापाचं तुम्ही बनवू शकता स्वेटर. पण हे स्वेटर करायला खूप सुंदर आहे आणि दिसतंही खूप सुंदर. याची मागून विण पहा तुम्ही किती सुंदर दिसते. त्यामुळे समोरून मागून कुठूनही हे खूपच सुंदर दिसतं स्वेटर. आणि तुम्हाला मला वाटतं हे नक्कीच आवडेल करायला. आपण वर्धमानची 4 प्लाय लोकर वापरली आहे यासाठी. आणि हे तुम्हाला हवं असेल तर पुढे जाऊन तुम्ही इथे एखादा डिझाईन सुद्धा एम्ब्रॉयडरी करू शकता. एम्ब्रॉयडरी कशी करायची हे मी तुम्हाला वेगळं सांगितलेलं आहे व्हिडिओत, तर त्याप्रमाणे किंवा आपण नंतर एखाद्या व्हिडिओत याच्यावरच एम्ब्रॉयडरी सुद्धा करून घेऊ. तर अशा स्वरूपाने आपण हे करत जाणार आहे स्वेटर. तर मला वाटतं तुम्हाला हे नक्कीच आवडेल खूप करायला. आणि आवडलं तर लाईक करा आणि मित्रांनो कॉमेंट्स करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरू नका आणि बेलचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला पब्लिश झालेला व्हिडिओ सर्वप्रथम सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळेल. तर हे छानसं स्वेटर आपण करायला सुरुवात करू आता. आणि या स्वेटरसाठी स्वेटर झाल्यानंतर आपण जर केलं तसं स्वेटर तर मला नक्की फोटो पाठवायला विसरू नका. चला तर मग हे स्वेटर आपण सुरू करूया. हा तर मित्रांनो, ते जॅकेट करण्यासाठी आपण ही लोकर घेतली आहे, वर्धमानची 4 प्लाय लोकर आहे. आणि त्यासाठी सुटेबल अशी सुई म्हणजे 10 नंबरची सुई घेतली आहे किंवा आपली 3.25 mm ची सुई. तर याच्यावर आपल्याला सुरुवात करायची आहे 140 टाक्यांनी. आणि 140 टाक्याचे आपण 3 भाग करणार आहे फक्त. जसं आता इथे करून दाखवलंय मी तुम्हाला की 140 टाक्यात आपण समोर 7 बटन पट्टीचे, 7 काच पट्टीचे आणि 30 समोरचा एक भाग, दुसरा समोरचा भाग 30 आणि 66 मागचे, असे आपण त्या 140चे भाग करणार आहे. आता या समोरचे हे 7-7 जे आहे काचपट्टी बटनपट्टीचे ते आपल्याला नेहमी साधे विणायचे आहे. आणि सुरुवात इथे जे मधले 30 आणि 66 हे जे 126 टाके आहेत ते यात आपल्याला 2x2 रिप स्टिच करायचे आहे, म्हणजे 2 साधे 2 उलटे. आता फक्त लक्षात काय घ्यायचं आहे आपल्याला इथे की जेव्हा आपण हे बटनपट्टी काचपट्टी एकत्र करतोय सगळं तेव्हा सिमेट्रिकल असलं पाहिजे, म्हणजे सारखं असलं पाहिजे दोन्ही बाजूनी. त्यामुळे 2x2 रिप स्टिच करताना 2 साधे 2 उलटे, 2 साधे 2 उलटे असं जर केलं तर शेवटी उलटे नको यायला, कारण काचपट्टीच्या साईडनी उलटे आणि बटनपट्टीच्या साईडनी साधे आले तर ते व्यवस्थित दिसणार नाही सिमेट्रिकल, कारण या दोन्ही पट्ट्या जवळ येणार आहे एकमेकांच्या. त्यामुळे आपल्याला लक्ष एवढं ठेवायचं आहे की हे मधले जे टाके आपण घेतो हे 4च्या पटीत नको, कारण 4च्या पटीत जर आले तर 2 साधे 2 उलटे असं करत शेवटी 2 उलटे येतील. आपल्याला ते नको आहे, शेवटी सुद्धा 2 साधेच हवे आहेत. म्हणून सम पाहिजे पण 4च्या पटीत नको, म्हणून आपण 126 टाके घेतले आहेत इथे. तर आपण याला सुरुवात करू 140 टाके घालून. आपण टाके घालणार आहे लॉंग टेल कास्ट ऑन या पद्धतीने. लॉंग टेल कास्ट ऑन तुम्हाला माहित आहे, पण डबल थ्रेड लॉंग टेल कास्ट ऑन टाकू शकता टाके तुम्ही, किंवा सिंगल थ्रेड. तर मी इथे सिंगल थ्रेड लॉंग टेल कास्ट ऑननी 140 टाके घालते. पहा मित्रांनो, तर अंदाजे 140 टाके घालण्यासाठी किती लोकर लागेल तर अंदाजे तुम्ही 100 इंच लोकर घेऊन घ्या आणि त्याला 100 इंच लोकर घेऊन इथे अशी एक सुरगाट बांधा. नंतर आपल्याला ही सुरगाट सुईमध्ये घालायची आहे आणि हे जे टोक आहे ते आपल्याला डाव्या हाताला ठेवायचं आहे आणि वर्किंग यार्न जो आहे तो आपल्या उजव्या हाताला राहील. आता आपण नेहमीप्रमाणे टाके घालणार आहे. बोटांवर दोऱ्याचा वेढा घ्या, दोरा ट्विस्ट करा किंवा बोट ट्विस्ट करा, म्हणजे लूप तयार होईल. सुई त्यात घाला. नंतर सुईवर वर्किंग यार्नचा वेढा घ्या आणि हे लूप सुईमधून बाहेर काढा. हा झाला तुमचा दुसरा टाका. फार घट्ट घेऊ नका टाके. पुन्हा एकदा पहा, बोटांवर दोऱ्याचा वेढा घ्या, बोट ट्विस्ट करा, लूपमध्ये सुई घाला आणि इथे वर्किंग यार्नचा वेढा घेऊन हे लूप सुईमधून काढून टाका आणि हा दोरा ओढून घ्या जो सोडलेला आहे लॉंग टेल तो,
आणि गरज पडली थोडं वर्किंग याने ओढून घ्यायचा. तर असे आपण टाके घालणार आहे 140. खूप घट्ट घालू नका, साधारण घातले म्हणजे मग खालचा भाग आवळल्यासारखा येत नाही. तर 140 टाके घालून घ्या मित्रांनो. मग मी तुम्हाला 2x2 रिप स्टिचचे दाखवते. आणि त्यासाठी का आपण 126 टाके घेतलेत मध्ये हे सांगितलंच मी तुम्हाला. तर आपण 140 टाके घालून घेऊ आणि मग सुरुवात करू. तर मित्रांनो, हे 140 टाके घालून झालेले आहेत माझे लॉंग टेल कास्ट ऑन या मेथडनी. आता आपल्याला सुरुवात करायची आहे. तर पहिले 7 आपल्याला साधे विणायचे आहेत. म्हणून पहिला आपण उचलून, ही उलटी बाजू आहे कारण, तर उलटी बाजू असल्यामुळे आपण पहिला टाका उचलून घेतला साध्यासारखा. आणि प्रत्येक वेळेस पहिला टाका उचलणार आहे आपण उलट बाजूला साध्यासारखा आणि सरळ बाजूला उलट्यासारखा. आणि पुढचे 6 टाके आपण साधे विणणार आहे. बटन पट्टीसाठी 7 काढायचे ठेवले आपण, ठरवले. आणि एक 7. पहा मित्रांनो, आपण हे 7 काचपट्टी बटनपट्टीचे आहे. पहिला उचलला, 6 साधे केले. हे 7 टाके आपल्याला नेहमी साधेच विणायचे आहे, सरळ बाजू असो किंवा उलट बाजू. आता पुढे 2x2 रिप स्टिच टाकायची आहे. ही उलट बाजू आहे तुमची. उलट बाजू असल्यामुळे मी पहिल्यांदा काय करणार आहे, 2 उलटे, म्हणजे सरळ बाजूला काचपट्टीच्या बाजूला 2 साधे येतील. 2 उलट्यांनी सुरुवात करू. तर 2 उलटे, दोरा मागे, 2 साधे, पुन्हा दोरा समोर, 2 उलटे, पुन्हा दोरा मागे, 2 साधे. तर या पद्धतीने पूर्ण ही सुई करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, आपली ही पहिली सुई पूर्ण होत आली आहे. 2 उलटे 2 साधे अशी पूर्ण सुई करून घेतली आहे मी. आता आपण लक्ष द्या इकडे की शेवटचे 7 टाके आपल्याला काचपट्टीसाठी ठेवायचे आहे, हे 7. आणि त्याच्या आधीचे 2 बरोबर आपण हिशोब केल्याप्रमाणे उलटे आल्या, कारण आपण इथे सुरुवात जिथे केली होती ती सुद्धा 7 काचपट्टीचे टाके झाल्यावर 2 उलटे केले होते आधी. दिसतंय हे तुम्हाला? त्याप्रमाणे इकडे सुद्धा काचपट्टीच्या आधी बरोबर 2 उलटे येतात आहे. म्हणून आपण 4च्या पटीत न घेता सम पण 4च्या पटीत नसलेले संख्या घेतली होती. आणि यानंतर शेवटचे 7 साधे. सहा आणि 7. आता ही राईट साइड जी आली पुढची, तर याच्यात परत आपल्याला हे 7 टाके साधेच घ्यायचे आहेत. त्यापैकी पहिला आपण उचलून घेणार आणि 7 टाके विणणार आहे. आणि परत 2 साधे 2 उलटे करायचं आहे तुम्हाला. 5, 6 आणि 7. आता इथे पहा मित्रांनो, हे स्पष्ट दिसतं तुम्हाला, हे 2 साधे आहे आणि पुढचे 2 उलटे आहे. तर जसे टाके असतील त्याप्रमाणे विणायचे. तर हे वेणी वेणी दिसले की ते साधे टाके, तर ते साधे विणायचे 2 आणि पुढचे 2 उलटे. स्पष्ट असं दिसतं 2 साधे कोणते आणि 2 उलटे कोणते, त्याप्रमाणे विणत जायचं. आता फक्त परतायच्या वेळेस अशा 4 सुया झाल्या की काच करायचं आहे तुम्हाला. आणि ते काच कसं करायचं तेवढं मी तुम्हाला फक्त इथे दाखवते. इथे नाही करायचं आहे आपल्याला, 4 सुया झाल्यानंतर करायचं आहे काच. फक्त मी एक सॅम्पल म्हणून इथे दाखवते तुम्हाला. तर 4 सुया झाल्या की या 7 टाक्यापैकी 3 टाके विणून घ्यायचे साधे आणि नंतर आत दोरा घेऊन 2चा 1 करायचा. काच कसं करायचं याचा आपण वेगळा व्हिडिओही बघितलेला आहे. तर आत दोरा घेऊन 2चा 1 केला म्हणजे हा इथे असा काच पडतो. दिसला? बाकी पुढचे साधे करायचे परत. आणि दुसरी सुई जेव्हा करू पुढची, तेव्हा हे सगळे टाके साधे असल्यामुळे साधेच येतील. इथे फक्त असं काज येईल. तर यासाठी काय केलं आपण, 7 टाक्यापैकी उलट्या बाजूनी जर असाल तर 3 टाके विणून घ्यायचे आणि मग आत दोरा घेऊन 2चा 1 करायचा. जर सरळ बाजूनी केलं तुम्ही काच तर 4 टाके विणून घ्या आणि आत दोरा घेऊन 2चा 1 करा, म्हणजे तिथे काच तयार होईल. तर असं मित्रांनो आपण 2 इंच काठ करून घेऊ हा.
आणि त्यानंतर आपल्याला स्टॉकिनेटी स्टिच करायचे. 2-2.25 इंच केलं तरी चालेल. तर एवढं मी करून घेते. तर मित्रांनो, हा माझा काठ पूर्ण झालाय पहा 2x2 रिप स्टिचचा. किती सुंदर दिसतो पहा. आणि सरळ बाजूनी ही जी काचपट्टी आहे त्याच्या लागून लगेच आपले 2 साधे टाके आले. तसंच इकडे ती बटन पट्टी होती, ही काचपट्टी आहे. तर इथे सुद्धा काचपट्टीच्या लागून हे सगळे 2 साध्याची वेणी आली आहे. तर आता असं विचारपूर्वक केल्यामुळे आपण आता इथे आपल्याला काय करायचंय, तर 2.25 इंच झालाय मित्रांनो. हे 2 इंच थोडं वर आहे पहा, 2 इंच आहे जवळपास. आता यानंतर आपल्याला स्टॉकिनेटी स्टिच करायचे. स्टॉकिनेटी स्टिच म्हणजे राईट साईडला सगळे टाके साधे विणायचे आणि रॉंग साईडला सगळे टाके उलटे. सगळे उलटे असले तरी हे काचपट्टी बटनपट्टीचे 7 मात्र साधे विणायचे. तर मला वाटतं आता हे तुम्ही करू शकता. आणि हे करायचं आपल्या पूर्ण उंची 6.5 इंच होईस्तवर. पूर्ण उंची 6.5 इंच होईस्तवर स्टॉकिनेटी स्टिच करायची आहे. हा टाका उचलून घेतला मी. सरळ साईड आहे, राईट साईड. आणि ही पूर्ण सुई तुम्हाला साधी विणायची आहे. स्टॉकिनेटी स्टिच असल्यामुळे एक सुई पूर्ण साधी आणि रॉंग साईडला पूर्ण सुई उलटी. फक्त हे 7 टाके मात्र साधे विणायचे. तर असं 6.5 इंच करून घ्या. आणि त्यानंतर 4 सुया पूर्ण साध्या म्हणजे ऑल केक किंवा सगळ्या नीट, सरळ बाजू असो की उलटी बाजू असो, जसं आपण गार्टर स्टिचला करतो तसं. तर अशा 4 सुया करून घ्या 6.5 इंचानंतर. आणि मग आपण गळ्याचे टाके बंद करणं आणि बगलेचे टाके बंद करणं पाहू. तर मित्रांनो, आपली आता ही पूर्ण उंची झालेली आहे 7.5 इंच. आणि त्यानंतर मी 4 सुया पूर्ण साध्या करून घेतलेल्या आहे. आता ही सुई अत्यंत महत्वाची आहे. या सुईत आपल्याला काय करायचं आहे पहा. आपलं हे जॅकेट या पद्धतीचं होणार आहे. आता आपण सुरुवात अशी केली आहे की पूर्ण 140 टाके घातले खाली, 2x2 रिप स्टिच केली. त्यानंतर आपण पहिले 7 टाके साधे आणि शेवटचे 7 टाके साधे ठेवले नेहमी गार्टर स्टिचनी. आणि मधले 126 जे आहे ते स्टॉकिनेटी स्टिचनी विणत गेलो, जे इथे दिसतंय तुम्हाला. आणि आता तुमची ही उंची पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या 2 ओळी साध्या ज्या दिसतात त्या इथे नागमोडी तशा या इथे 4 गार्टर स्टिचच्या ओळी केल्या म्हणजे पूर्ण साध्या. आता आपल्याला याचे 4 वेगवेगळे भाग करायचे आणि हे भाग करण्यासाठी ही सुई खूप महत्वाची आहे. तर सुरुवात आपण इथे आलो आहे आता सरळ टाक्याला, सरळ सुईला. तर पहिले 7 आपल्याला साधे विणायचे आहे. मग 20 मध्ये आपण एक डिझाईन टाकणार आहे. पुढचे 7 पुन्हा आपण इथे एक गळपट्टी सारखी काचपट्टी सारखी पट्टी करणार आहे 7 टाके साधे ठेवून. मग पुढचे 6 टाके बंद करणार आहे बगलेसाठी. मग ही बॅक साइड आहे आपली पाठीमागची, त्यात पुन्हा 7 टाके साधे ठेवणार आहे. मधल्यामध्ये डिझाईन घालणार आहे. 46 टाके उरतात मधले. इथे बॅकचे शेवटचे 7 पुन्हा गार्टर स्टिचचे म्हणजे गळपट्टी बटनपट्टी सारखे करणार आहे. पुन्हा 6 टाके बंद करणार आहे. 7 टाके बटनपट्टी सारखे. मग हे 20 टाके पुढचे पुन्हा डिझाईनचे आणि शेवटचे 7 टाके पुन्हा गार्टर स्टिचचे. तर असं आपल्याला ही ओळ करायची आहे. त्यामुळे ही ओळ अत्यंत महत्वाची आहे आपली. तर सुरुवात करण्यासाठी किंवा हे लक्षात राहावं म्हणून पहा, हे पहिले 7 आपण साधे तर करतोच, जे बटनपट्टीचे आपण करतच आलो आहे. यानंतर आपल्याला 20 टाके डिझाईनचे करायचे. मग पुढचे 7 बटनपट्टीचे पुन्हा आणि मग पुढचे 3 इकडचे आणि 3 इकडचे असे 6 बंद करायचे आहे. तर आपल्याला हे 7 साधे करून घेऊ. नंतर 20 डिझाईनचे आणि पुढचे 7 बटनपट्टी सारखे करायचे आहे. ते लक्षात राहावे म्हणून इथे मी मार्कर टाकून ठेवले आहे पहा. हे 7 आपले साधे विणले की पुढचे 20 डिझाईनचे. हे जे 7 टाके आहे इथे पुन्हा बटनपट्टी सारखे दोन्ही बाजूनी राईट साइड रॉंग साइड आपण साधे विणणार आहे. नंतर हे 6 टाके बंद करणार आहे बगलेसाठी. पुढचे 7 टाके पुन्हा डिझाईन आपलं गार्टर स्टिचनी म्हणजे दोन्हीकडनं राईट साइड रॉंग साइड साधे विणणार आहे. ही तुमची बॅक साइड आहे. इथे पुन्हा आपण डिझाईन घालणार आहे. हे 7 टाके परत आपले पहा, इथे हे पूर्ण 46 टाकेचं डिझाईन झालं की पुन्हा 7 टाके
गार्टर स्टिचचे म्हणजे बटन पट्टी सारखे 6 बंद, हे 7 टाके गार्टर स्टिच सारखे 6 बंद करणार, हे 3 आणि 3 6 आहे पहा. पुढचे 7 पुन्हा गार्टर स्टिच सारखे डिझाईन बटन पट्टी सारखे म्हणजे, आणि हा दुसरा समोरचा भाग. यात इथे डिझाईन घालणार 20 टाक्यात आणि शेवटचे जे 7 आहेत ते आपण गार्टर स्टिचचे करतच आलेलो आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सुई करायची आहे. तर आपण आता या सुईला सुरुवात करू मित्रांनो. लक्ष ठेवून करा ही सुई. पहिला टाका उचलला मी, सरळ बाजू आहे माझी राईट साइड, आणि हे 6 पहिला उचलला, 6 टाके आपण बटन पट्टी सारखे साधे गार्टर सगळे साधे विणून घेऊ. म्हणजे हे 7 टाके झाले. 3 आणि 3 6 आणि 7. आता आपल्याला इथे 20 टाक्यात डिझाईन घालायचं आहे आणि पुढचे 7 टाके परत साधे विणायचे आहे. तर आपलं डिझाईन अत्यंत साधं आहे मित्रांनो. पहिला टाका उलटा विणायचा आणि दोनच सुईचं एकाच सुईचं डिझाईन राहतात. मग हा दोरा डबल आतमध्ये घ्यायचा अशा पद्धतीने. या डिझाईनची मी वेगळा व्हिडिओ पण केलेला आहे, तर त्याची मी लिंक शेअर करतेच आहे खाली. नंतर आता हा डबल दोरा असा आत घेतला की एक भाग त्याचा घट्ट असतो आणि दुसरा सैल असतो, म्हणजे लहान मोठा करता येतो. तर हा त्यापैकी जो घट्ट भाग आहे तो आपली वर्किंग यार्न आहे असं समजून 2 उलटे विणायचे. 2 उलटे विणले मी आणि नंतर हा जो सैल भाग होता तो पाठीमागून हळूच ओढून घ्यायचा. फार ओढायचा नाही, असा हलक्या हाताने ओढायचा. याला पक्षाची किंवा विमानाची विण म्हणतात. परत मी दुहेरी दोरा आत घेतला असा. यात एक घट्ट एक सैल आहे. घट्ट भागाने पुन्हा 2 उलटे विणले आणि सैल भाग जो आहे त्यांनी मागून ओढून घेतलं. असे आपल्याला 20 टाके करायचे आहेत. तर परत मी करते आता हे मित्रांनो. पुन्हा दुहेरी मी आतमध्ये घेतला, दुहेरी दोरा, त्यापैकी जो घट्ट दोरा आहे त्यांनी 2 टाके उलटे विणले आणि सैल दोरा मागून ओढून घेतला. पुन्हा तसंच घट्ट भागाने दोऱ्याने 2 उलटे विणले आणि हा मागून ओढून घेतला. परत डबल दोरा आतमध्ये घेतला. याचा वेगळा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि हा सैल दोरा मागून ओढून घेतला. पुन्हा असंच 2 टाके उलटे विणले आणि सैल दोरा ओढून घेतला. परत 2 टाके उलटे विणले, सैल दोरा ओढून घेतला. पाठीमागून ओढायचा, खूप जास्त ओढायचा नाही, नाहीतर तो विमानासारखा जो आकार आहे किंवा पक्षासारखा तो ओढल्यावर चांगला येत नाही. आता आपल्या इथे 20 टाके असल्यामुळे एक पुन्हा उरणार शेवटी, तर तो आपण उलटा विणून घेऊ. आणि हा टाका उलटा विणला. उलटा विणायचा म्हणून दोरा पुढे केला आणि उलटा विणला. दोरा मागे केला पुन्हा. आता हे 7 टाके आपल्याला गार्टर स्टिच सारखे विणायचे म्हणजे साधे. तर आता हे मार्कर सरकवलं मी इकडे आणि 7 टाके साधे विणायचे. 1 2 3 4 5 6 आणि 7 आणि पुढचे 6 बंद करायचे. मग बंद करायसाठी काय करायचं, ह्या मार्कर काढून टाकते मी आता. 2 विणायचे साधे आणि दुसरा टाका पहिल्यावरून सुईवरून काढून टाकायचा. 1 बंद झाला, दुसरा बंद झाला असाच. 3 4 5 मार्कर काढून टाका. आणखीन एक बंद करायचा आहे म्हणून पुढचा विणला आणि हा काढून टाकला. हा साधा विणलाच आहे. आता आणखीन 6 साधे विणायचे म्हणजे 7 होतील. इकडे बटन पट्टी सारखे आपण जे करतोय ते.
पहा मित्रांनो, 6 बंद केल्यावर पुन्हा 7ची बटन पट्टी झाली. आता या मार्करची गरज नाही. इथून पुन्हा तुम्हाला विणीचे टाके विणायचे. हे पाठीमागचे 46, नंतर परत हे 7 साधे, मग पुढचे 6 बंद करायचे. तर हे मी 46 विणून घेते, मग तुम्हाला दाखवते परत. पुन्हा एकदा पहा विणीचे कसे विणायचे. एक उलटा केला, पहिला टाका उलटा, डबल दोरा आतमध्ये घेतला असा पहा. त्यापैकी घट्ट जो भाग आहे त्या दोऱ्यांनी 2 टाके उलटे विणले आणि हा मागून ओढून घेतला. पुन्हा दुहेरी दोरा आत घेतला. घट्ट जो पार्ट आहे त्यातला त्यांनी 2 टाके उलटे विणायचे, वर्किंग यार्न असल्यासारखा, हा सैलवाला ओढून घ्यायचा. अशी मी ही पूर्ण मागची बाजू करून घेते 46 टाके आणि मग पुढचं बंद करण्याचं आपल्याला दाखवते. तर मित्रांनो, आता ही मी मागच्या भागात पूर्ण विण घातलेली आहे. आता परत आपले हे 4 मार्कर कशासाठी आहेत पहा. हे 7 टाके आपल्याला साधे विणायचे, पुढचे 6 बंद करायचे आणि हे 7 पुन्हा साधे विणायचे. तर म्हणून मी इथे आपली विण पूर्ण करू आपण. 2-3 टाके राहिलेले आहेत. 2 उलटे विणले, हा दोरा ओढून घेतला आणि आता एकच टाका राहिलाय तर तो उलटा विणून घेऊ. दोरा पुढे केला, उलटा विणून घेतला आणि पुढचे 7 आपल्याला बटन पट्टी सारखे विणायचे आहे. म्हणून हे काढून टाकलं मार्कर आणि हे 7 आता साधे विणायचे. 1 म्हणून अशा खुणा घालून ठेवायच्या. मार्कर घालून ठेवलं की बरोबर लक्षात राहतं. हे 7 आता गार्टर स्टिच सारखे म्हणजे साधे विणले सगळे. हे मार्कर काढून घेतलं. आता हे 6 बंद करायचे आहेत म्हणून आपण 2 साधे विणले, पहिला त्यावरून काढून टाकला, 1 बंद झाला, दुसरा बंद झाला, तिसरा, चौथा, 5 बंद झाले. अजून 1 बंद करायचा आपल्याला. तर आपण मार्कर काढून पुढचा 1 विणू त्यासाठी आणि हा मागचा काढून टाकला. असे 6 बंद झाले आता हे मित्रांनो आपले. आता परत 7 टाके गार्टर स्टिचचे आहेत. हा 1 त्यातला आणि 6 विणायचे आहेत अजून. 2, 3, 4, 5, 6 आणि 7. हे 7 टाके आपले झाले साधे, जे आपण बटन पट्टी सारखे करतोय. हे मार्कर मी सरकवलं सध्या इकडे आणि हे पुन्हा मला 20 टाके जे आहेत हे विणीचे करायचे आणि शेवटचे 7 साधे. तर मित्रांनो, आता आपण हे इथे शेवटचा भाग आहे त्याचे विणीचे टाके करायचे आहेत आपल्याला 20. दोरा समोर घेतला, 1 उलटा, आता दुहेरी दोरा आत घेतला, घट्ट दोऱ्यांनी त्यापैकी 2 उलटे, जसं आपण आतापर्यंत केले तसेच. तर हे विणतीच आहे आपली आणि सैल दोरा ओढून घेतला, पुन्हा दुहेरी दोरा आत घेतला. आता असे हे मी 20 टाके विणते इथे आणि शेवटचे जे 7 आहेत ते परत साधे विणायचे आहेत. तर एवढं पूर्ण करून घ्या. मग दुसरी सुई जी रॉंग साईडची आहे तेव्हा मी सांगते गळ्याचे टाके कसे बंद करायचे. हे विणीचे माझे पूर्ण होत आले मित्रांनो. आता हे शेवटचा हा टाका आहे, उलटा करून घेतला आणि आता हे गार्टर स्टिचचे 7 साधे करायचे. तर हे मी साधे विणून घेते. 2, 3, 4, 5, 6 आणि 7. आता आपल्याला हे ही सुई आपली महत्वाची जी होती ती पूर्ण झालेली आहे. काय केलं यात आपण, ही सरळ बाजू आहे तर यात पहिले 7 टाके साधे विणले, परत एकदा पहा. नंतर हे 20 टाके विणीचे विणले, मग पुढचे 7 परत गार्टर स्टिच, नंतरचे 6 बंद केले आपण, नंतर पाठीमागचे 46 विणले आपण. 6 बंद केल्यावर पुन्हा 7 गार्टर स्टिचचे विणले, नंतर 46 विणीचे विणले, पुन्हा 7 गार्टर स्टिचचे, 6 बंद केले, पुन्हा 7 गार्टर स्टिचचे, 20 विणीचे आणि शेवटचे 7 पुन्हा गार्टर स्टिचचे. म्हणजे आपण इथपासून सुरू करून आता इथपर्यंत आलेलो आहे. आता ही ओळ फक्त आपण सलग सगळे टाक्यांची विणली. याच्या पुढे आता समोरचे 2 भाग आणि मागचा भाग असे 3 वेगवेगळे आपण विणणार आहे. तर त्यापैकी आता आपण इथे आलं असल्यामुळे हा भाग पहिले विणणार आहे. आता आपली उलटी साईड सुरू आहे, रॉंग साईड, तर आपल्याला इथून विणायचं आहे. मग गळ्याचे टाके आपल्याला इकडे बंद करावे लागतील. पुन्हा पहा मित्रांनो, जसं आपण
आधीपासून जे गार्टर स्टिच करत आलोय, आता इथे गार्टर स्टिचचे 6 पट्टे आहेत. 2 आपण आधीपासून करत आलेले, हे 2 नवीन झालेले, असेच 2 मागे. तर त्यापैकी फक्त जे आधीपासून करत आलेलो आहे त्याच्या बाजूनी आपल्याला गळ्याचे टाके कमी करायचे आहे. तर म्हणून आपल्याला लक्षात ठेवायला सोपं आहे की जी गार्टर स्टिच आपली खालपासून सुरू होत आली आहे त्याच्यात फक्त आपल्याला गळ्याचे कमी करायचे आहे. तर आपण जो आता हा शेवटचा भाग करत आहे, हा भाग आपण आता करणार आहे. त्याची ही एवढी साईड झाली. आता रॉंग साईड करताना आधी आपल्याला गळ्याचे टाके कमी करावं लागेल. एक प्रत्येक रॉंग साईडला 7 गार्टर स्टिचचे करायचे हे, आणि 1 टाका कमी करायचा. मग उरलेले विणीचे म्हणजे मागची सुई पूर्ण उलटीच आहे, त्यामुळे हे सगळे उलटे विणायचे. तर आपण बघू आता ही सुई कशी करायची. आता फक्त तुम्हाला हे एका भागाचे टाके विणायचे आहेत. 7 7 14 आणि मधले 20 आहेत ते. आता ते मधले 20 आहेत ते एक एक कमी होत जाणार आहे आपले. तर पहिले आपण हे 7 विणू, आणि आपल्या विणीत रॉंग साईडला पूर्ण सगळे टाके उलटे करायचे आहेत, त्यामुळे तोही काही प्रश्न नाहीये, सोपं आहे अगदी. हे 7 टाके आपण गार्टर स्टिचनी करून घेऊ. 3 आणि 3 6 आणि 7. आता हे विणीचे सुरू होणार इथून. त्याच्या आधी हा आधीपासूनचा करत आलेला बटनपट्टी गळपट्टीचा भाग असल्यामुळे इथे तुम्हाला 1 1 टाका गळ्याला कमी करायचा आहे. तर पूर्ण सुई उलटी करायची आहे, त्यामुळे हे पहिले 2 टाके आपण 2चा 1 उलट्याप्रमाणे. परत एकदा पहा, दोरा समोर केला, हे 7 टाके साधे विणले होते कारण 2 टाक्यात एकदम उलट्याप्रमाणे घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, हा 1 उलटा झाला. आता असे सगळे 1 1 आपण साधे उलटे विणून घेऊ. म्हणजे या बाजूनी आपण 1 टाका आता कमी केलेला आहे. आता ही पूर्ण मधले 19 टाके आहेत, आता ते विणून घेतले उलटे की शेवटचे 7 परत गार्टर स्टिचचे विणायचे. आता काही मार्करची गरज नाही आपल्याला, कारण आपले गार्टर स्टिचचे स्पष्ट टाके दिसायला लागले आहेत आपल्याला. हे आपले विणीचे सगळे होत आले आहेत. आणि शेवटचे 7 उरले की ते साधे विणायचे. ओ सॉरी, 4 आपण 3 इकडे उगीच विणल्या गेले उलटे. 5 6 आणि 7. हे 7 आपल्याला साधे विणायचे होते, तर लक्ष ठेवा मित्रांनो. दोरा मागे केला मी आणि हे 7 साधे विणले. 2 3 4 5 6 आणि 7. आता आपल्याला सध्या हे पुढचे बाकीचे टाके विणायचे नाही आहेत, फक्त हे समोरचा एक भागच आपण विणणार आहे. तर आपल्याला हे टाके कुठपर्यंत विणायचे आहेत, कमी करत जायचे आहेत जोपर्यंत डिझाईनचे 7 टाके उरत नाही तोपर्यंत. म्हणजे 7 7 गार्टर स्टिचचे मधले 7 असे आपण हा भाग करत आहे समजा. तर 21 टाके वर खांद्यावर उरेस्तोवर करायचं. आणि तोपर्यंत जर उंची 5 इंच नाही झाली तर ते 21 टाके आणखीन पुढे तसेच विणत जायचे. म्हणजे 7 7 गार्टर स्टिचचे मधल्या डिझाईनचं अशी ही वरची उंची जिथून आपण गळ्याचे टाके तोडायला लागलो ती उंची 5 इंच होईस्तोवर करायचं. नंतर पुढे दुसरा भाग कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, हे माझं 5 इंच पूर्ण झालाय वरचा भाग, त्यामुळे आता हा भाग आपला पूर्ण झाला. आपण काय केलं, इथपर्यंत आपले सगळे टाके गळ्याचे कमी करणं झाले होते. मग 7 टाके उरले होते तर ते 1 इंच आणखीन आपण तसेच विणत गेलो की जेणेकरून उंची पूर्ण 5 इंच होईस्तोवर. तर इथून जिथे आपण शेवटचं काज केलं होतं तिथून पुढे आपली उंची 5 इंच होईस्तोवर आपण विणलाय. नंतर हे टाके असे वेगळ्या सुईवर काढून ठेवा. आता हा पुढचा दुसरा भाग करू आपण. आता हा पुढचा दुसरा भाग करताना एक लक्षात घ्यायचं की आपली ही सरळ सुई करून झालेली आहे. ही पूर्ण करत करत आपण इकडे आलो होतो आणि मगच आपण हा भाग पूर्ण केला. त्यामुळे आता इथे उलट्या सुईची पाळी आहे. म्हणून तुम्ही दोरा जोडताना इथे न जोडता उलटी सुई पहिले येईल असा आपल्याला दोरा जोडायचा आहे. तर आपल्याला हे मार्कर आहे आपलं आणि 7 टाके साधे विणायचे आहेत. इथे आपल्याला दोरा जोडावा लागेल. तर मित्रांनो, हे आपण सगळे वेगळ्या सुईवर टाके काढून घेऊ, किंवा हा जो दोरा आहे आपल्याला तिथे जोडायचा आहे तिथे आपण वेगळ्या सुई तिसरी एक सुई वापरून त्याच्यावरून काढून घेऊ.
तर मी हे सगळे टाके सध्या वेगळ्या सुईवर काढून घेते आणि मग वेगळ्या सुईवर काढले की आपण इथे दोरा जोडून पूर्ण ही उलटी सुई करून घेऊ आणि मग सरळ सुई करताना मी तुम्हाला गळ्याचे टाके कमी करायला सांगते कसं करायचं. ते सगळे टाके मी एका वेगळ्या तिसऱ्या सुईवर काढून घेतले मित्रांनो, कारण आपल्याला उलटी सुई पहिले करायची आहे रॉंग साईडची आणि त्याला इथे मी दोरा जोडला. आपण नेहमी सवयीप्रमाणे त्या टोकाला दोराने जोडायचा, नाही तर आपली विण चुकेल. आणि आता आपल्याला काय करायचं इथे हे फक्त एवढेच टाके विणायचे. पहिली सुई उलटी विणायची, तर पहिले 7 टाके आणि शेवटचे 7 साधे आणि मधले सगळे उलटे. तर मित्रांनो, ही उलटी सुई मी करत आली आहे. हे शेवटचे 7 टाके आपले गळपट्टीचे आहेत. त्याच्या आधीचे 2 उरले की तेच आपण 2चा 1 करून घेऊ. म्हणजे मग विणीच्या साईडला आपल्याला सोपं जाईल करायला, रॉंग साईडला सोपं जाईल करायला. विणीच्या साईडला कमी करायचं असलं तर कठीण जातं. 3, 4, 5, 6 आणि 7. इथे सुद्धा मग 2चा 1 कसा करावा लागेल, उलट्याप्रमाणे, कारण आपली ही उलटी सुई सुरू आहे रॉंग साईड म्हणून. आता हे नेहमीप्रमाणे बाकीचे टाके विणायचे सरळ. हे 7 साधे, तीन आणि 3 6 आणि 1 7. 7 साधे झाले. आता जसे विणीचे आले त्याप्रमाणे आता तुमच्या हे लक्षात येईल विणीचे कसे आहेत. 2-2चे बरोबर गट पडतात आहे. हे पहा इथे हा 1 आणि मग हे 2-2चे गट बरोबर ओळखू येतात. असे पक्षासारखं जे डिझाईन आहे ते, त्यामुळे हे 2चे गट आहे आणि हा शेवटचा 2चाच गट आहे. त्यामुळे आपल्याला 2चं जसं विणतो दुहेरी दोरा आत घेऊन आणि मग 2 टाके उलटे विणायचे आणि दोरा मागून ओढून घ्यायचा. तर याप्रमाणे आपण ते पूर्ण सुई आपली ही करणार आहे. मग परत रॉंग साईड करता आलो म्हणजे उलटी बाजू की पुन्हा ह्या 7 टाक्याच्या आधीचे हे 2 जे टाके येतील, उलट बाजू करताना हे सगळे टाके उलटे विणले की हे 7 टाक्याच्या आधीचे 2 टाके जे आहे यात पुन्हा 2चा 1 करायचा. असं कुठपर्यंत कराल तुम्ही, विणीचे 7 टाके उरेपर्यंत. म्हणजे दोन्हीकडे बटनपट्टीचे हे 7-7 आणि विणीचे मधले 7 असे 21 उरेपर्यंत करायचं. जसं आपण या बाजूला केलं तसंच. आणि मग उंची होणार नाही तर आपल्याला 1 इंच वाढवावं लागेल उंची तशीच. आणि 5 इंच हे इथपासून होईपर्यंत शेवटचं काज आहे तिथपासून 5 इंच होईस्तोवर विणायचं. आणि मग तुमचे हे दोन्ही भाग पूर्ण झाले. मग आता असाच मागचाही भाग तुम्हाला पूर्ण करता येईल, तोही तुम्हीच पूर्ण करून टाका. तर मागच्या भागाच्या वेळेस काय करायला, आता परत सरळ सुई झालेली आहे ही, त्यामुळे तुम्हाला दोरा इथे जोडावा लागेल. तर ही सुई आहेच इथे, तर याला दोरा इथे जोडा आणि मग पहिले 7 टाके साधे, शेवटचे 7 टाके साधे, मधले सगळे उलटे. याप्रमाणे ही सुई करा. पुढची सुई आली की पुन्हा पहिले 7 शेवटचे 7 साधे आणि मधले सगळे विणीप्रमाणे. आता मागची बाजू असल्यामुळे इथे तुम्हाला बंद करायचं नाही की काहीच नाही, टाके कमी करायचे नाहीच आहे. तर अशा या तिन्ही बाजू पूर्ण करून घ्या. मग त्याचा शेवट कसा करायचा शिवून हे आपण बघू. तर माझे हे तिन्ही भाग पूर्ण झालेले आहेत 5-5 इंच करून. आता आपल्याला याचे खांदे जॉईन करायचे आहे आणि खांदे जॉईन करण्यासाठी आपण जे हे 21 टाके आहेत 7-7 आणि 7, तर ते सगळे बंद न करता त्यापैकी फक्त 14 टाके बंद करणार आहे. तर आपण हे सरळवर सरळ भाग आणून घेऊ याचा, असा दोन्ही सरळ भाग समोरासमोर. आणि हे खांदे एकावर एक ठेवून या 21 पैकी 14 टाके 3 सुयांच्या पद्धतीने आपण बंद करू. 3 सुयांची पद्धतीचा वेगळा व्हिडिओ मी दाखवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. मी त्याची लिंक खाली देते. तर या 3 सुयांच्या पद्धतीने आपण आता हे 14 टाके याचे बंद करू. तर 3 सुयांची पद्धत म्हणजे कशी मित्रांनो, सरळवर सरळ बाजू ठेवायची आधी, नंतर 2 टाके विणायचे, 2 टाके घ्यायचे या सुईमध्ये, या सुईवरचा 1 आणि मागच्या सुईवरचा 1. परत पहा, 2 सुईवरचे 1-1 टाका घ्यायचा, साध्यासारखा विणायचा
दोन्ही टाके काढून टाकायचे. पुन्हा एक एक टाका घ्यायचा दोन्ही सुईवरचा, साध्यासारखा विणायचा आणि ह्या दोन्ही टाके काढून टाकायचे. आणि असे 2 टाके विणून झाले की मागच्या सुईनी किंवा कोणत्याही मागच्या किंवा समोरच्या सुईनी हा मागचा टाका जो आहे हा आपण समोरच्या टाक्यावरून सुईच्या खाली काढायचा. लक्षात आलं? पुन्हा एकदा पहा. दोन्ही सुईवरचा टाका घेतला एक एक आणि साध्यासारखा विणला. दोऱ्याचा वेढा घेऊन साध्यासारखा विणायचा. हे दोन्ही टाके सोडून द्यायचे. पुन्हा एक एक टाका आणि हे 2 टाके झाले या सुईवर की मागचा टाका समोरच्या टाक्यावरून सुईच्या खाली काढायचा. परत एकदा पहा. दोन्ही सुईवरचा एक एक टाका घेतला, दोऱ्याचा वेढा घेतला, साध्यासारखा विणला, हे दोन्ही टाके सोडून दिले आणि हा मागचा टाका या सुईत अडकवून समोरच्या टाक्याच्या खाली सुईच्या काढून टाकायचा. असे आपले 3 बंद झाले. आता हे आपल्याला किती बंद करायचे? 14. आणि तसेच दुसऱ्या खांद्यावरचे समोरासमोर सरळ बाजू ठेवून पाठीमागून बंद करायचा आहे. तिकडचे आपण 14 टाके बंद करणार आहे. पण कुठले 14? तर गळपट्टीचे 7 सोडून, म्हणजे बटनपट्टी काचपट्टी जी आहे, जी आपण आधीपासून करत आलो आहे, त्याचे 7 टाके सोडून बाकीचे 14 बंद करायचे. तर असे मी तर हे सगळे टाके बंद करून घेते आणि मग गळपट्टी कशी करायची ते तुम्हाला दाखवते. आपले हे 14 टाके बंद करून झालेले आहेत पहा. हे या बाजूचे आणि या बाजूचे असे बंद केले 3 सुयांनी की फार सुंदर बंद होतात आणि मध्ये ते दिसत नाही शिवण कुठेही, खूप युनिफॉर्मली बंद होतात. इथेही पहा तुम्ही काचपट्टी बटनपट्टीशी कुठेही तुम्हाला फरक जाणवत नाही डिझाईनमध्ये. तर हे जर जमत असेल तर 3 सुयांनीच बंद करा. अगदीच नसेल जमत तर फक्त शिवून तुम्ही बंद करू शकता. आता आपल्याला ही गळपट्टी करायची आहे आणि गळपट्टीसाठी कुठली एक बाजू घ्या, ही किंवा ही, आणि याचे हे 7 टाके विणत जाऊन इतक्या लांबीचे होतील इथपर्यंत विणत जायचे. 7 टाके फक्त आपल्याला विणायचे आहेत. ते हे आणि ते गार्टर स्टिचनी गळपट्टीचे आपलं बटनपट्टीचे जसे विणत आलोय तसे. तर तुम्ही या बाजूचे घ्या किंवा या बाजूचे घ्या, ज्या साईडनी दोरा असेल तुमचा त्या साईडनी घ्या. तर असे आपण हे 7 टाके विणून घेऊ. माझा या बाजूला दोरा आहे त्यामुळे मला आता हे 7 टाके पहिल्यांदा उलटे करावे लागणार आहे किंवा असे विणत गेले तरी चालणार आहे. आपण हे 7 टाके आता गार्टर स्टिचनी विणून घेऊ, म्हणजे दोन्ही बाजूंनी सगळे टाके साधे. 1 2 3 4 5 6 आणि 7 ही एक सुई झाली. अशा सारख्या सुया करायच्या. किती गार्टर स्टिचनी किती लांब करायची आहे ही पट्टी? तर पूर्ण या पाठीमागचा जो भाग आहे याच्या लांबी एवढी, साधारण एवढी. म्हणजे आपण मोजून घ्या अंदाजे हवं तर, किंवा आपण ठेवून पाहू शकतो त्यावर. साधारण 4.5 ते 5 इंच तुम्हाला ही पट्टी करावी लागेल. आणि ती पट्टी केली की नंतर आपण याला ती शिवून घेणार आहे आणि या इथे 7 टाक्याशी हे 7 टाके पुन्हा 3 सुयांनी बंद करणार आहे. तर आधी मी ती पट्टी करून घेते. मित्रांनो, माझी ही गळपट्टी पूर्ण झालेली आहे. आता ही याला शिवायची आहे, पण त्याच्या आधी आपल्याला हे मागचे टाके बंद करून घ्यावे लागतील. तर हे 7 आपण गळपट्टीचे सोडल्यानंतर जे मधले उरले होते ते सगळे टाके आपण आता साधे बंद करून घेऊ आणि मग आपण ती पट्टी याला जोडून घेऊ. त्यासाठी आपल्याला बंद कसे करायचे हे माहीतच आहे. आपण हे सगळे टाके आधी बंद करून घेऊ आणि एकाच सुईवर असल्यामुळे अगदी सोपं आहे बंद करायला. इथे आपला एक दोरा आहेच, याने आपण हे टाके बंद करून घेऊ. दोन टाके विणले आणि दुसरा पहिल्यावरून काढून टाकला. परत पुढचे 2 विणून पहिल्यावरून काढून टाकला. अशा पद्धतीने हे मधले सगळे 46 टाके जे आहेत ते बंद करून घ्या आणि मग ती गळपट्टी याला जोडून घ्या टॅपेस्ट्री नीडलने.
दाखवते मी कशी जोडायची ते. पहिले आपण हे टाके सगळे बंद करून घेऊ. तर आता हे माझे मधले 46 टाके बंद करून झाले आहेत. आता आपल्याला ही गळपट्टी याला शिवून घ्यायची आहे. शिवताना थोडं लक्ष द्यायचं, ही इथे गॅप पडली असते तर ही गॅप आपल्याला नंतर बुजून टाकता येईल, म्हणजे शिवून घेता येईल. पण त्यासाठी आपल्याला शिवताना इथे थोडं दाबून आणि मग असं शिवावं लागेल. तर मी इथे ही टॅपेस्ट्री नीडलमध्ये दोरावून घेतलेला आहे आणि त्यात आपल्याला आता सरळ बाजूने शिवू आपण, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दिसतं की कुठेही आपल्याला डिझाईनमध्ये चूक दिसायला नको. तर आपण घेताना प्रत्येक वेळेस एक टाका इथला आणि एक इकडचा. तर इकडचा घेताना जसा आता हा व्ही दिसतोय तुम्हाला, तर ह्या व्हीची उजवी बाजू ही घ्यायची नेहमी टाक्यात शिवताना, म्हणजे आपल्या डिझाईन बिघडत नाही. व्हीची उजवी बाजू आणि ही इकडचा टाकाच दिसतो तर तो टाका. असं शिवून घ्या, म्हणजे मग ते व्यवस्थित दिसेल तुमचं. सरळ बाजूने शिवलं म्हणजे मग ते आपल्याला डिझाईन मध्ये फरक पडत नाही आणि दिसायला छान दिसतं. अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने ही पट्टी पूर्ण शिवून घ्या आणि नंतर शेवटी हे 7-7 टाके पुन्हा आपण 2-3 सुयांच्या मदतीने जसे बंद केले तसे बंद करून घ्या. नंतर आपल्याला याला छानशे बटणं लावता येतील. तर बटणं लावून झाले की मी तुम्हाला पुढचं दाखवते. हा, तर मित्रांनो बघा, हे स्वेटर पूर्ण झालेलं आहे. आता आपलं गळपट्टी पण शिवून झालेली आहे. नंतर हे 7 टाके जोडून झालेले आहेत आणि आता हे बटणं लावून किती सुंदर दिसत आहे पहा. सगळे दोरे मी हाईड केलेले आहेत. तर असं सुंदर जॅकेट करायला तुम्हाला नक्कीच आवडेल. अतिशय सोपं आहे हे आणि तुम्ही नक्की करा. आणि आवडलं असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आणि नोटिफिकेशनसाठी बेलचं बटन दाबा, सबस्क्राईबचं लाल बटन क्लिक करा, म्हणजे आपल्याला दरवेळेस नवीन व्हिडिओ टाकला की नोटिफिकेशन येत जाईल. तुम्ही हे छानसं जॅकेट कराल आणि नक्की मला कळवाल अशी मला आशा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.